सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी क्लिक करा बेल आयकॉनवरती। चला तर पाहूया कशी बनवायची सुंदर बर्फी। तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे नारळाचा चुरा। तर हा नारळाचा चुरा मी विकत आणलेला आहे, तुम्ही घरीही बनवू शकता। तर तुम्ही घरी बनवण्यासाठी वाळले खोबरे घ्या आणि खोबऱ्यावरचा ब्राऊन पार्ट काढून तो पांढरा भाग तुम्ही मिक्सरमध्ये टाकून असे बारीक त्याचा चुरा बनवून घ्या। आणि इथे मी 2 वाटी हा खोबऱ्याचा चुरा घेतलेला आहे। तर इथे मी आटवलेलं दूध घेतलेलं आहे, हे विकतही मिळते पण मी घरी बनवलेलं आहे, तुम्ही घरी बनवू शकता। हे बनवण्यासाठी मी 2 वाटी दूध आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे घट्ट होईपर्यंत मी गॅसवरती ते ठेवलं होतं। आणि नंतर गॅस बंद केल्यानंतर मी त्यामध्ये 1 चुटकी सोडा टाकलेला आहे, त्यामुळे ते मिल्क छान असं सेट होतं आणि यामुळे मिठाईला खूप छान स्वाद येतो। आणि इथे मी घेतलेला आहे इलायची पावडर घेतलेली आहे आणि फूड कलर, पिंक कलरचा फूड कलर घेतलेला आहे। चला तर पाहूया ही मिठाई कशी बनवायची। तर ही खूप साधी आणि सोपी मिठाई आहे, यासाठी आपल्याला गॅस ऑन करायची गरज नाही। यामध्ये सर्वात अगोदर आपण टाकायचं आहे हे आटवलेले दूध, थोडे थोडे दूध टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे। यामध्ये इलायची पावडरही टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्या। इलायची पावडरने खूप छान स्वाद येतो मिठाईला आपल्या आणि मस्त अशी खूप छान बर्फी बनते, तुम्ही घरी नक्की ट्राय करा। तर हे बघा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे हे। यातलं मी निम्म मिश्रण एका वाटीत काढून घेत आहे। तर आता यामध्ये मी टाकत आहे फूड कलर आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे बघा हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे। इथे मी एका ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता हा नारळाचा चुरा टाकत आहे। खाली थोडासा चुरा टाकून घ्या, त्यामुळे आपली बर्फी मस्त असं खालूनही स्ट्रक्चर येईल त्याला। आणि हे आपण त्यावरती नंतर टाकणार आहोत। या टाकण्या अगोदर तुम्ही छान असं मिक्स करून घ्या। तर हे बघा असं तुम्ही चमच्याच्या साहाय्याने एक लेयर सेट करून घ्या। हे बघा तर यावरती आपण पिंक कलरचा लेयर देणार आहोत। आपल्याला हे छान सेट करून घ्यायचं आहे। तर हे बघा हे 2 छान असे लेयर बनवून घेतले आहेत मी हाताच्या साहाय्याने
आणि यावरती आता मी थोडेसे नारळाचा चुरा टाकत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. त्याने खूप छान दिसते बर्फी. आणि यानंतर आपण ही फ्रीजरमध्ये 15 मिनिट ठेवणार आहोत सेट होण्यासाठी. तर ही बघा, ही बर्फी मी 15 मिनिट सेट करून घेतली आहे फ्रीजमध्ये ठेवून. तर आता आपण ही कट करून घेऊयात. तर ही बघा, आपली बर्फी तयार आहे. मी तुम्हाला दाखवते काढून. तर ही बघा, आपली खोबऱ्याची सुंदर अशी बर्फी बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही किती सुंदर बनलेली आहे. तुम्हाला ही नक्की आवडेल आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपी बरोबर. थँक्यू.